ही कविता आहे. फक्त ते एक बोनसाय केलेलं झाड असतं, त्या बोनसाय केलेल्या झाडाच्या रूपकातून मांडली आहे ती. तर ऐका की बोनसाय कवितेचं शीर्षक आहे. मी एक बोनसाय दिवाणखान्यात ताजा. बोनसाय केलेलं झाड असतं ना, तर मी एक बोनसाय दिवाणखान्यात ताजा, दारासमोरचा तो वटवृक्ष जुळा भाऊ माझा. आणि तो बाहेर होता म्हणून तो वाढला, मी वाढलो नाही. मी एक बोनसाय दिवाणखान्यात ताजा, दारासमोरचा तो वटवृक्ष जुळा भाऊ माझा. निर्दय हातांनी ते मुळं माझी कापत आले. निर्दय हातांनी ते मुळं माझी कापत आले. फांद्याही माझ्या हव्या तशा वळवत आले. आकारही माझा तेच ठरवत आले. निर्दय हातांनी ते मुळं माझी कापत आले. फांद्याही माझ्या हव्या तशा वळवत आले. आकारही माझा तेच ठरवत आले. मृगाच्या सरींनी अंग नाही शहारलं. स्प्रेचं पाणी मात्र अंगावर पडत आलं. मृगाच्या सरींनी अंग नाही शहारलं. स्प्रेचं पाणी मात्र अंगावर पडत आलं. उन्हानं कोवळ्या अंग नाही मोहरलं. ट्यूबच्या प्रकाशानं अंग मात्र मढत आलं. आणि दूरवरच्या मुळांनी आवडीचं निवडून खाता नाही आलं. खतांचं बाळसं मात्र अंगावर चढत आलं. आणि शेवटच्या चार ओळी ऐका की याच सुखांवर मग भाळावं लागलं. याच सुखांवर मग भाळावं लागलं. पथ्य फक्त इतकंच पाळावं लागलं. मुळं कापली जाताना विव्हळणं टाळावं लागलं. आणि स्वप्न उंच वाढण्याचं उरातच जाळावं लागलं. स्वप्न उंच वाढण्याचं उरातच